गणेश उत्सवासाठी कोकण रेल्वेला आधीच 150 रेल्वे गाड्या सोडण्यात आल्या आहेत। आवश्यकतेनुसार अजून रेल्वे गाड्यांची व्यवस्था कोकणात जाण्यासाठी केली जाईल, अशी माहिती रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली आहे। ते जालन्यात बोलत होते। कोकण रेल्वेला जवळपास 150 गाड्या यापूर्वीच अगोदर सोडलेल्या आहेत आणि जर वेटिंग वाढली असेल तर त्या व्यतिरिक्तही काही गाड्या अजूनही रेल्वे डिपार्टमेंट सोडणार आहेत। कोकणवासियाच्या कुठल्याही प्रकारची अडचण आम्ही होऊ देणार नाही। याशिवाय 7 तारखेला मोदी रेल नावाची एक रेल्वे, नारायण राणे आमचे केंद्रीय मंत्री आणि मी सकाळी 11 वाजता एक स्वतंत्र रेल्वे आम्ही दादरच्या स्टेशनहून सोडणार आहे आणि मी स्वतः त्या कार्यक्रमाला जाणार। अजित पवारांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गणपती उत्सवात जर जास्त गर्दी झाली तर अजून निर्बंध कडक केले जाणार आहे असं वक्तव्य केलं आहे। त्याचा परिणाम काही रेल्वेवर होऊ शकतो। एक गोष्ट खरी आहे की शेवटी कोरोनाचा प्रोटोकॉल सगळ्यांनी पाळला पाहिजे आणि तो प्रोटोकॉल पाळणं हा देशहिताच्या आणि राज्यहिताच्या दृष्टीनं आवश्यक आहे। जे अजित पवार म्हणले तेच माझंही मत आहे की ते काही चूक बोलत नाही, पण काही असे उत्सव असतात की ज्या उत्सवाला लोकांनी जाताना स्वतः मास्क लावणे किंवा अन्य जे काही निर्बंध असतील शासनाचे ते पाळले पाहिजे। दुसरी गोष्ट की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रेल्वे सोडायला आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, परंतु राज्य सरकारने त्यासाठी सहमती दर्शवली पाहिजे।